सर येस, वेलकम बॅक टू अनदर ब्लॉग. जय भीम, जय शिवराय. तर खूप दिवस झाले, दिवसनी महिने झाले की आपले ब्लॉग नाही येत आहेत. तर आजपासून मी डिसाईड केलं की कंटिन्यू 30 दिवस ब्लॉग आपले डेली येणार. तर ब्लॉग कसे वाटतात नक्कीच मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आवडले असते लाईक कमेंट आणि शेअर करा. आणि नवीन जर व्ह्यूअर असता तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर आज आपल्याला जायचं आहे कुठं बाहेर, म्हणजे मला कॉलेजेस जायचं आहे, तिथं बॅचलर सबमिट करायचं आहे. प्लस मी जॉबच्या इंटरव्ह्यूला पण चाललो, मला एका जणी म्हटलं कॉल कर म्हणून, तर त्यांच्याकडे आपल्याला जायचं आहे. आणि सकाळपासून उठलो, रेडी वगैरे झालो असं वाटलं, सकाळपासून घ्यायचं पण काही केलं नाही. हा आउटफिट आजचा कसं वाटलं नक्की सांग. आणि माझा चेहरा का दिसायला हे पण सांगा कमेंट सेक्शन, म्हणजे गोरा झाला काळा झाला होता. असा दादाची सुट्टी, दादा गेली ड्युटीवर द्यायच्या. आणि हा रूम सकाळी चांगला होता, डबल खराब केला मी. आणि घरी कोणीच नाही, म्हणजे मम्मी आणि मीच. पप्पा ड्युटीवर गेले, पप्पाला झोपासायचं, हे मम्मी या रूममध्ये झोपले. मम्मी मोबाईल पावरली पा, नाही मम्मी गेम खेळू राहिली. तर टाईम वेस्ट नाही करता निघू आपण आता, आपल्याला जायचं आहे. आणि तोंडा वगैरे बांधून घेऊ कारण की खूप डस्ट आहे त्यामुळे. सो चलो. तर मित्रांनो, मी बॅग वगैरे घेतली, बुक्स वगैरे घेतले त्यांमध्ये प्रॅक्टिकलच्या, तर ते घेऊन आपण निघत आहे. आणि एक गोष्ट अजून की मी नवीन गाडी घेतलेली आहे, असं नाही की यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं म्हणून, तसेच घरून गाडी घेतलेली आहे. माझं जे मोठं भाऊ आहे त्यांनी मला एक बाईक गिफ्ट केली, हे बघा सीबी शाईन न्यू मॉडेल आहे, 125 cc. जर बाईक आवडली तर नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगणार कशी वाटते तर. आणि ही गाडी घेऊन जाणार आपण. आणि त्याची आपली आधीची बाईक होती Pulsar 150, ते दादा घेऊन गेले ड्युटीवरती कारण तिकडे त्यांना लागत होते ना त्यामुळे. तर गॉगल पण घेतला मी नवीन, कसं वाटते नक्की सांगा. चांगला वाटला तर टाईम वेस्ट न करता लवकर निघू. एक फ्रेंड आहेत माझे, त्यांना आपण विचारून पाहू, जर ते आपल्यासोबत येतील तर आले ठीक, नाही आले तर मग आपण एकट्याला आपल्याला जावं लागेल. तर डायरेक्ट भेटत रस्ते ना. सो गाईज, हे टाईम टेबल आहे, इथे मी प्रॅक्टिकल सबमिट केली. मॅडम सर बोल बोल सर, प्रॅक्टिकल सबमिट केली. आता चला आता निघू, आता अजून जायचं म्हणजे आय थिंक इंटरव्ह्यूला जायचं आहे. तुम्हाला पहिले त्यांना कॉल करू आपण, याच बोलून करू, कॉल करायचं त्यांना आणि निघू. मग ती मस्त आहे कॉलेज, एलआरटी कॉलेज ऑफ अकोला. मुक्त विद्यापीठात नाव आहे माझा. सो चला आता निघूया. तर मित्रांनो, मी आलो तर बँकेत, बँकमध्ये गर्दी पहा, इथं काहीच नाही. आतमध्ये जाऊन पाहिलं ना, अजून याच्यापेक्षा जास्त गर्दी आहे, खूप जास्त गर्दी आहे. ते निराधारचे पगार आले आहेत, ते म्हातारे कुत्रे माणसाचं, तर त्याच्याने खूप सारी गर्दी आहे. माझी जे मैत्रिणी अजून पाहिलं असेल ब्लॉकमध्ये, त्या पप्पाला काढायचे 10,000 रुपये, तर त्यासाठी बँकेत आलो. इथे गर्दी आहे तर इथून नाही काढू आपण, तर शेतामध्ये आता ते येत आहे त्याला पिक करू. बस इथून बॅकला राहते या साईडला, इथून त्याला पिक करू आणि जाऊ त्याच्या पैशावर काढून देऊ आपण. तेवढं त्याचं शॉर्टआउट करून देऊ प्रॉब्लेम, त्याला घर वगैरे बांधायचं होतं, म्हणजे त्याला फक्त जास्त असे काढवायला फक्त सध्या कुठे कुठे जायचं आहे त्याला त्यांना. तर म्हणून आणि बँकमध्ये गर्दी म्हणजे सेंट्रल बँक ऑफ इंडिया मेन बायपास रोड, कधी पण या पैसे काढा. तर व्हिडिओमध्ये लास्टमध्ये बनत राहा आणि आवडला नक्की व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा. तर मित्रांनो, आता मी चाललो पार्सल वाटेल माझ्या फ्रेंडसोबत. हा फ्रेंड आहे माझा, त्याचे पार्सल आहेत, मी घेऊन चाललो 500 रुपयाला तिकडे पार्सल आता वाटायच्या, कारण घरी जाऊन मी पुरा बोर झालो असतो. म्हणून याला म्हटलं मी माहिती ना सोबत, तर मग चाललो आता आणि तुझ्यासोबत. पण शिवणीचा बायपास वगैरे खाली सुद्धा त्यांनी सध्या बनवलेला आहे. हा त्यांनी तो कॉफी झाली, मी उलटा बसलेला आहे, मी पार्सल आहे माझ्याजवळ, मी उलटा बसलेला आहे. आता येऊन मी घेतील पण मित्रांनो, सध्या आम्ही थांबलेलो आहे इथं बायपास वरती, बघा इथे पूर्ण ट्रॅफिक ट्रॅफिक आहे. आणि तो तिकडे ना डबल हायवे बनलेला आहे आणि इकडे सिंगलच आहे, सध्या अजून काम चालू आहे ना, अजून इथे काम चालू आहे. तर त्यामुळे आम्ही इथे थांबलो, तो ट्रॅफिक आहे तर
आणि हे बघा का, अरे गाव आय हो तुम्हाला दिसत असतील, इथं थांबलेले आहेत, इथं काम चालू आहे त्यामुळे. क्रेन आहे ना तिथून, तिथे कॉलम्स वगैरे साईडचे ते सर्व भरणं झालं सध्या त्यांचं. टू व्हीलर आपली म्हणून निघाली तरी कोरिडॉर तशी मी निघणार नाही, ट्रकमध्ये बघू शकते थांबलेलेच आहेत. तर कसा वाटते आमचा शिवडीचा बायपास नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर नवीन व्ह्यूअर असतात तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि आम्ही कानवे चौकले पोहोचलो. माझा फ्रेंड आहे ज्याच्यावर मी आलो तो पार्सल डिलिव्हर करायला गेला आहे. मग तो तिथे येतो, त्याचं पार्सल होतं हे जास्त थोडं हेवी आहे ना, त्यामुळे त्याच्यासोबत मी काही गेलेलो नाही आहे. तो इथं उभा आहे सध्या, पार्सल देणार आहे ना, डिलिव्हर करणार आणि नंतर येणार. आपण सध्या आलो सध्या कानेरी सरपला फर्स्ट पार्सल. आता इथून सेकंड कुठं आहे मला पण काही ॲड नाही, कारण त्याच्याकडे पूर्ण डिटेल्स आहेत कस्टमरचे. तर जसं जसं चालत जाईल तसं मी तुम्हाला दाखवत जाईन. आणि जर ब्लॉग आवडला तर नक्कीच व्हिडिओ लाईक कमेंट शेअर करा. नवीन व्हिडिओवर असतात तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तो बा पार्सल दिलं सध्या, तो क्लिअर दिसतं की नाही काय ॲड नाही माहीत आहे. जसा तो आला पण तसं नाही हो. चलो तर मित्रांनो आता आला पण सध्या भाषा वगैरे रश्पा किती येतात, पूर्ण ट्रॅफिक लागत आहे इथं, पूर्ण ट्रॅफिक. आम्ही जेव्हा रेल्वे पट्टी क्रॉस करत होतो ना तेव्हा तिथं पण ट्रॅफिक होती, तिथं ट्रॅफिक ट्रॅफिक येतं. आज काय माहीत काय येतं विशेष म्हणजे असं बदल वगैरे असं काय नाही, आजचा मंडे हो आजचा बदल असते ना त्याच्या ट्रॅफिक असते हे पूर्ण बाईक ट्रॅफिक ट्रॅफिक. तर इथं लेडीचे पार्सल दुसरे आम्ही ते दिले, एक अहमदा दिलं आणि एक किती दिलं काही सरत दिलं. तर आता इथून एक पार्सल आहे, इथचे पार्सल प्रॉपर आता सर्व इथचे पार्सल डिलिव्हर करून आपण जाऊ घरी. तर मित्रांनो आता मी सध्या घरी आलो, म्हणजे 15 मिनिटं झाली जेवण वगैरे केलं मी. तुम्ही पाहिलं असेल किती फिरलो, पहिले गेलो कानेरी सरप, कानेरी सरपहून निघालो तर मग गेलो आळंदा, आळंदा निघालो मग गेलो बारशीकडे. मग बारशीकडे पुणे होती धाबा लोहगड या साईडला पुरं फिरलो आणि एवढा टायर्ड झालो, एवढा टायर्ड झालो, एवढा टायर्ड झालो मी खूप जास्त. तर आय होप तुमच्या सर्वांना माझा हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा. आणि हो जर नवीन व्ह्यूअर असतात तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, थोडी मदत करा माझी. तर स्टे ट्यून, आजपासून आपले डेली ब्लॉग येतील, 30 डेज 30 दिवस कंटिन्यू आपले ब्लॉग येतील. हा आपला डे फर्स्ट आणि डे सेकंडमध्ये असा. तर बाय बाय.